आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ तयार करतो आहे. ॲक्च्युली काय आहे की आपली सॅलरी आज आपण ह्याला देणार आहे, इंटिरियर क्लिनिंगसाठी देणार आहे. गो मेकॅनिकच्या ॲपवरून आपण ती सर्व्हिस बुक केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता की सॅलरी आपली भरपूर घाण झाली, म्हणजे खूपच जास्त घाण झाली आहे गाडी. आता ह्याच्यात दिसत नाही आहे, पण डॅशबोर्डवर पण भरपूर अशी धूळ आहे. मागे बघू शकतो, बेकार घाण आहे. म्हणजे कुणाला न्यायचं म्हटलं तरी लाज वाटली एवढी. हे बाळाचं सीट्स एवढे काही घाण नाही आहे, फक्त खालीच भरपूर घाण झाली. पण तरी आपण सीटचा पण व्हिडिओ काढून ठेवला की बिफोर आफ्टर आपल्याला कम्पेअर करता यावं म्हणून. Burning the bridge that keeps us. I'm here and I'm feeling exaggerated, that's what you assume. The story's over now, I must conclude. I am conflicted, watching where I step. गाडी आलेली आहे क्लिनिंग होऊन. तुम्हाला मी दाखवतो पटकन. बाहेरून पण फोम वॉश आणि सगळं बाहेरून फक्त वॉशिंग केलेली आहे, फोम वॉश करतात ते. बाकी मी आतलं पण दाखवतो. मी बघितलं आहे, छान झालं आहे आतलं क्लिनिंग. टायर वगैरे पण पॉलिश वगैरे केलेत. त्यांची अजून एक डीप ऑलराऊंड क्लिनिंग म्हणून एक सर्व्हिस आहे. तर त्याच्यामध्ये बाहेरनं पण गाडीला पॉलिश वगैरे केलं जातं, वॅक्स पॉलिश वगैरे. तर ती सर्व्हिस आपण नव्हती घेतली, आपण फक्त इंटिरियर क्लिनिंगची सर्व्हिस घेतली होती. गाडी चांगलीच क्लीन केलेली आहे त्यांनी. आता हे ते मी गाडी चालवतानाची थोडीशी पायाची निशाण आहेत, बाकी एकदम क्लीन आहे गाडी. हा पोर्शन तर बघू शकतो आपण. डॅशबोर्ड पण एकदम क्लीन आहे. हा पोर्शन मगाशी फुल घाण होता. हे त्यांनी क्लीन नाही केलं, फक्त आर्मरेस्ट असं दिसत तर नाही क्लीन केल्यासारखं. बघत एवढं ठीक आहे, मी घरी क्लीन करून घेईन. बाकी सगळं एकदम व्यवस्थित केलं. ही साईड पण कम्प्लीट क्लीन केली. बेबी सीट पण त्यांनी बऱ्यापैकी छान करून दिलं, काढून वगैरे मागचं. हा पोर्शन पण एकदम चकाचक क्लीन झालं आहे. इथे मग अशी ते डाग होतं एक बघितलं असेल. गाडी झाली एकदम चांगली झाली. ही गो मेकॅनिकची आपण फक्त इंटिरियर क्लिनिंग, इंटिरियर कार स्पा अशी सर्व्हिस घेतलेली. त्याचे चार्जेस होते 1400 रुपये. पण आपल्याला ऑनलाईन एक कुपन भेटलं
त्याच्यामध्ये आपल्याला 250 रुपये ऑफ झाले. म्हणजे आपल्याला टोटल 1149 रुपयाला 1399ची सर्विस 1149 रुपयाला पडली. काम सगळं व्यवस्थित केलं त्यांनी. आणि ह्याचं प्लॅस्टिक कवर पण काढलं आहे फायनली 4 वर्षानंतर. आत्तापर्यंत आम्ही सगळ्या गाडीतलं प्लॅस्टिक काढलं, पण ह्याला प्लॅस्टिक तसंच ठेवलं होतं सनशेडला. ते आता फायनली निघालेलं आहे.